Shri Vishnu Bhise, an ex-student of Honorable Dr Vishwanath Karad, he has worked in the industrial field for over 24 years. Under the technical guidance of Honorable Dr Karad sir, he has worked on various prestigious projects of MIT. These include the MIT project at Alandi, the domes of Musical Academy, the Raj Kapoor Memorial, the Buddha Vihar at Rameshwar, the largest dome in the world at Raj Bag, and the biggest film studio in India at Raj Bag. On the 34th Foundation Day in 2016, he was also honored with the Jivan Gaurav Puraskar. नमस्कार. स्थितप्रज्ञता आणि स्थितप्रज्ञांची लक्षणे या विषयावर जरी मी आज बोलणार असलो तरी ज्यांच्या दैनंदिन जीवनामध्येच त्यांच्या वक्तव्यातून, आचरणातून, त्यांच्या कार्यातून पदोपदी आपल्याला स्थितप्रज्ञता आणि भगवद्गीतेतील सिद्धांत, ज्ञानेश्वरीतले सिद्धांत जे पाहावयास मिळतात, अनुभवायास मिळतात आणि आपल्याला ते सिद्धांत त्यांच्याकडून शिकावयासुद्धा मिळतात, असे एक महान स्थितप्रज्ञ कर्मयोगी विश्वशांती केंद्राचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर कराड सर, व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील सर्व आदरणीय व्यक्ती आणि आपण सर्व श्रोतेगण, मी स्वतःला फार भाग्यवान समजतो. कॉलेज जीवनामध्ये ज्या गुरूंच्याकडून भौतिकशास्त्राचे धडे घेतले त्याच गुरूंच्याकडून MITत आल्यानंतर अध्यात्माचे धडे शिकावयास मिळाले आणि सरांनी मला अनेक MITच्या प्रोजेक्टमध्ये, टेक्निकल कामामध्ये काम करण्याची संधी दिली. त्याचप्रमाणे आज एक वेगळ्या विषयावर, अध्यात्मातल्या विषयावर बोलण्याची संधी दिली. म्हणून मी सरांचे आणि सर्व संयोजकांचे आभार मानतो आणि सुरुवात करतो. टेक्निकल कामे करत असताना प्रोजेक्टमध्ये गुरूंच्याकडून जी शिष्याला ज्ञानगंगा वाहत येत होती तशीच आज पण ज्ञानगंगा वाहत येईल अशी अपेक्षा करून मी सुरुवात करतो. मी या विषयातला विशेष तज्ज्ञ नाही आहे, परंतु जे काही सरांनी आम्हाला शिकवलं आणि त्यांच्याकडून जे काही शिकलो आम्ही तेच मी तुम्हाला आज थोडक्या भाषेत सांगणार आहे. ब्रह्मभूता प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समा सर्वेषु भूतेषु मद्भक्ती लभते पराम. यत यत आचरति श्रेष्ठ तत्तत् आचरति इतरजनाः सहा यत प्रमाणं कुरुते लोकाः तत् अनुवर्तते. भगवद्गीतेतले हे जे दोन सिद्धांत आहेत, वेगवेगळ्या अध्यायातले आहेत. एक आहे 18व्या अध्यायातला, एक आहे 3ऱ्या अध्यायातला, पण दोन्हींचा अर्थ एकमेकांशी निगडीत आहे म्हणून मी अगोदर हे मानतोय. ब्रह्मभूत अवस्था म्हणजे स्थितप्रज्ञ कर्मयोगाची ही अतिउच्च अवस्था असून याच्यापुढे दुसरं कोणतीही प्राप्ती करण्याची त्याला आवश्यकता नसते. म्हणजे योग, स्थितप्रज्ञ, निष्काम कर्म, स्थिर बुद्धी, ब्राह्मी अवस्था आणि ब्रह्मभूत अवस्था ही अशा टप्प्याटप्प्याने त्या मनुष्याची, त्या महात्म्याची ईश्वर प्रगती करत असतो. आपण पाहतो की ब्रह्मभूत अवस्था म्हणजे जीव आणि शिवांचं मिलन झालेलं असतं. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जो परमात्मा आणि आत्मा असतो त्या परमात्म्याची आत्म्याशी, आत्म्याची परमात्म्याची एवढी एकरूपता झालेली असते या पदामध्ये, ब्रह्मभूत अवस्थेमध्ये, की ईश्वरच त्या शरीरामध्ये वास करून सर्व कर्मे करून घेत असतो. आणि प्रसन्न आत्मा असतो त्या व्यक्तीचा. प्रसन्नता म्हणजे हसणे नव्हे, हे म्हणजे प्रसन्नता म्हणजे मनाची निर्मलता, निष्कामता, निर्विकारता, कोणतंही काम स्वार्थ बुद्धीने न करता हे ईश्वराचं काम आहे समजून करणे म्हणजे प्रसन्नता. मन करारे प्रसन्न आणि सर्व सिद्धींचे कारण. तर मुत्सदी लोक बरोबर असतात, त्यांच्या मनामध्ये दुसराच विचार चालू असतो. म्हणजे असं न होता की हे आपण जे आहोत हे सर्व ईश्वराचंच आहे. वसुदेवा सर्वम इति, म्हणजे की हे सर्व कार्य ईश्वराचं आहे असं समजून आपल्याला त्यांनी दिलेलं कार्य आपण करतोय हे समजणं म्हणजे ती ब्रह्मभूत अवस्था होते. म्हणजे आणि तो असा महात्मा न शोचती न कांक्षती, तो कसलंही दुःख
करत नाही, कसलीही अपेक्षा करत नाही आणि समा सर्वेषु भूतेषु, सर्व लोकांच्यामध्ये तो सम असतो. सज्जन असो, दुर्जन असो, शत्रू असो, मित्र असो. म्हणजे दुर्जनाचा सुद्धा द्वेष करत नाही, त्यांच्यातल्या दुर्गुणांचा द्वेष करतो. दुर्गुणांचा द्वेष केलाच पाहिजे, दुर्गुणांचा द्वेष केल्याशिवाय दुर्गुण जाणार नाहीत. परंतु अशी व्यक्ती म्हणजे ही परमात्म्याला पूर्ण प्राप्त झालेली असते आणि परमात्मा त्याच्या शरीरात पूर्णपणे प्राप्त झालेला असतो. आणि अशा प्रकारे हे घडतं कसं, तर अर्जुनाने विचारलं की तुम्ही कोणत्या स्वरूपात असता हृदयामध्ये, तुम्ही कसे म्हणजे काम करता हृदयात बसून माणसाच्या. तर त्यांनी सांगितलं की हे जे क्षेत्र आहे, क्षेत्र म्हणजे शरीर, क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा, परमक्षेत्रज्ञ म्हणजे परमात्मा. तर आत्मा आणि परमात्मा ह्या दोन रूपाने दोन आत्मे आपल्या शरीरात असतात. तेव्हा मी उपदृष्टा अनुमंताच भरता भोगता महेश्वरा, हे माझं रूप आहे. प्रत्येकाच्या हृदयात जरी मी असलो तरी मी स्वतःलाच प्रमोट करतो. म्हणजे मी प्रगट होण्याची माझी जी स्थिती असते ती वेगवेगळी असते सगळ्यांच्यामध्ये. प्रथम मी सर्वसाक्षी असतो, उपदृष्टा, मी सर्वसाक्षी असतो. मी पाहत असतो नुसतं तो काय करतोय काय नाही, कारण त्याचे पुनर्जन्म झालेला आहे. म्हणजे मी त्याला काही अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकाराने त्याच्या काय म्हणजे पूर्वजन्माच्या जे काही वासना असतात त्या वासनेने तो मनुष्य चालत असतो आणि मी फक्त साक्षी म्हणून काम करतो. नंतर मी अनुमंता बनतो, त्या माणसाची कार्ये पाहून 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 मग मी त्याला अनुमंता बनतो, त्याला मार्गदर्शन करतो, त्याला प्रेरणा देतो, त्याला विचार देतो. आणि असं करत करत उपदृष्टा अनुमंताचे भरता म्हणजे मी त्याला त्याचं योगक्षेम वाहाम्यहम, मी त्याला काय पाहिजे ते देतो. अर्थसहाय्य असो, शक्ती असो, स्वास्थ्य असो, आरोग्य असो, लोक त्यांना मी असं मिळवून देतो, काम करणारे वगैरे वगैरे. तर मी भरता बघतो. नंतर मी भोगता बनतो, त्याची सुखदुःख, त्याचं यश अपयश, त्याचं जे काय आहे ते मी घेतो आणि मी सतत त्याच्या पाठीशी असतो आणि तो मला सोडत नाही, मी त्याला सोडत नाही. आणि म्हणून आता सर बरेच वेळा म्हणतात की हे कार्य कुणी कसं झालं मला काय माहीत नाही, पण हे झालं. परंतु अशा व्यक्तींच्याकडून देवानंदीचं काम काय, किंवा 5 युनिव्हर्सिटीची स्थापना काय, जगातला मोठा डोम काय, भारतातला मोठा स्टुडिओ काय आणि बद्रीनाथचं सरस्वती मंदिर काय, हे सहजरित्या घडत असतं. हे कोण करतं, तर जेव्हा जीवशिवांचं मिलन होतं त्या व्यक्तीकडूनच हे असं घडतं. आणि 10,000 लोकांच्यामध्ये एक मनुष्य अशी सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. आणि जेव्हा असे 10,000 प्रयत्न करणारे लोक असतात तेव्हा मी एकाला फक्त प्राप्त होतो, हे भगवद्गीतेत सांगितलेलं आहे.